कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील खडपोली येथील गाणे राजवाडा हे आदिवासी बहुल भाग. या भागामध्ये आदिवासी लोक राहतात. 21 ऑगस्टचा दिवस वाघे कुटुंबासाठी धक्का देणारा आणि दुःखात टाकणारा ठरला. 21 ऑगस्टच्या संध्याकाळी या भागामध्ये एक खळबळजनक घटना समोर आली. चिपळूण तालुक्याच्या हद्दीमध्ये असलेल्या घनदाट जंगलामध्ये 2 अल्पवयीन मुलींचे मृतदेह आढळले आणि त्यामुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली. चिपळूण तालुक्यातील खडपोली येथील गाणे राजवाडा जंगलात शेळ्या चारण्यासाठी गेलेल्या 2 आदिवासी अल्पवयीन मुलींचा अचानक मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आणि या घटनेमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. मंगला मनोहर वाघे वय वर्ष 15 आणि सुप्रिया यशवंत वाघे वय वर्ष 14 अशी या मृत्यू झालेल्या मुलींची नावे आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार गाणे राजवाडा येथील आदिवासी समाजातील ह्या 2 मुली बुधवारी नेहमीप्रमाणे त्यांच्या शेळ्या घेऊन जवळच्या जंगलात गेल्या होत्या. बराच वेळ झाला तरी त्या घरी परत न आल्यानं कुटुंबियांनी त्यांचा शोध सुरू केला. यावेळी कुटुंबियांनी जंगलामध्ये त्यांचा शोध घेतला त्यावेळी दोघेही निश्चित पडलेल्या आढळल्या. ही धक्कादायक घटना समोर येताच गावामध्ये एकच खळबळ उडाली. मंगला मनोहर वाघे वय वर्ष 15 आणि सुप्रिया यशवंत वाघे वय वर्ष 14 अशी या दोघींनी सायनाइट या विषारी गोळ्या खाल्ल्या आहेत आणि सदरच्या गोळ्या मासेमारी करण्यासाठी वापरण्यात येतात. त्यातील 4 पैकी 2 गोळ्या या मुलींनी खाल्ल्या. त्यातील 2 गोळ्या शिरगाव पोलिसांनी सध्या ताब्यात घेतल्यात. तर यातील मंगला वाघे हिच्याकडे मोबाईल होता त्यामुळे ती एका मुलाकडे बोलत असायची, त्यामुळे तो मोबाईल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. तर मंगला वाघे हिच्या घरातील कपाटामध्ये एक चिठ्ठी सापडली आहे. त्यामध्ये त्यांनी बदाम मध्ये दोघींची नावं लिहिलेली आहेत. चिपळूण तालुक्यातील गाणे खडपोलीतील राजवाड्यामध्ये सुप्रिया वाघे, मंगला वाघे यांचा या अल्पवयीन मुलींचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आपल्यावर तिची आई आहे. काय सांगा, कसं मृत्यू आला? मृत्यू म्हणजे आम्ही सकाळी उठली की जिकडे तिकडे कामाला जातात, भात बेनायला कुटुंबाची गल घेऊन जातात आणि ते बकऱ्यांची जातात. सकाळी 10-11ला बकरी सोडतात. संध्याकाळी 4 वाजता वाटतं आल्या घरी. आम्ही कोण नव्हती घरात. मग नंतर आम्हाला फोन लावलेला नदीला आम्ही गेलेलो. इथं आली तशी मग हे लोकांनी कामं बिमाला गेलेली हे पोरगीने बघितलं ते मग आणून इथं घरी ठेवली आतमध्ये. तसं आली आम्ही बघायला ते काय विषात हे झालेलं. असं नेमकं काय घडलं? काय झालं नेमकं? घडलं ते माझं काय माहिती नाही. आणि उचलून आणलेली मग हे तिकडनं आलीत. मग आम्ही खाली गेली घेऊन त्यांना. मग नंतर काय माहिती नाही एवढं. कितवीला होत्या दोघी जणी त्या? एक 9वीत होती, एक 8वीला होती, 7वीला. तिने असं का केलं असेल? कारण काय? कारण आता काय त्या म्हणजे असं मोबाईल होता त्यांच्याकडे, पण असं आम्हाला काय माहितीच नव्हतं. फोन लावत होत्या का काय ते. मग संध्याकाळी एक चिठ्ठी गावली, ती दिली आम्ही पोलिसाकडे. ते का आम्हाला वाचता येत नाही काय नाही. त्या चिठ्ठीत काय लिहिलं होतं? ती म्हणजे अशी अक्षर होती पोरींची असतात अशी. हो, त्याची चिठ्ठी भेटली. ती मग आम्ही पोलिसात दिली. आम्हाला वाचता येत नाही काय नाही. म्हणजे त्यांचं प्रेम प्रकरण हा विषय काय होता का? हो, असंच काय असेल आता ते सांगते. कुणाचं नेमकं होतं? मंगलाचं होतं की सुप्रियाचं होतं? दोघींचं पण नावात होते त्यांची. ती चिठ्ठी नेमकी कुणाची होती? चिठ्ठी आता त्यांनी लिहिलेली असेल का कोणी, पण गावली आम्हाला त्यांचे कपड्याचे डबे. हा, हो, काल. मग त्यांनी काय औषध वगैरे घेतलं का कुठलं? काय नेमकं आलं? ते मी बाथरूमला गेली होती, तिकडे पाठी बाथरूम जवळ पडल्या होत्या खाली. वाने लोलत होते, अशा घोरत होत्या मोठ्या मोठ्या. तसं वरती गेलो मी भावाला, तिच्या भावाला आणि त्याच्या चुलत भावाला असं बोलवली आणि त्यांना उचलून घरात आणले. तिला किती भाऊ आहेत? एकच भाव आहे. कोणाला? मंगला की सुप्रियाला? मंगल माझी बहीण आहे. आणि सुप्रियाचा भाव. हा, मग आता जी चिठ्ठी सापडल्याचा विषय समजतो ते नेमकं काय? ते काय आम्हाला माहिती नाही एवढं, पण त्या दोघी असायच्या. तो मोबाईल आणि त्या दोघी काय बघायचं आम्हाला माहिती नाही. नेमकी चिठ्ठी कुणाची होती काय समजलं? अक्षर त्यांचे टाकले होते त्याच्यात. ते स्वतः टाकले होते. त्यात कोणी नावं होती का चिठ्ठीमध्ये? पोरगाचं, पोरगीचं. कुठल्या पोरगा नाव होतं? काय माहिती नाही, काहीतरी होतं, पण ते वाचतं कोणाला येत आहे. पोलीस होते. त्यांना फोन लावले, त्यांनी पोलिसांना. नेमकं काय झालं होतं? काय म्हणजे? ते संडासच्या बाजूला जाऊन ते पडले होते. 3 ते 4 दिवसापूर्वी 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 3 ते 4
त्यांनी काय गोळ्या खाल्ल्या होत्या? कसले गोळ्या खाल्ल्या होत्या? का खाण्यामागचं कारण काय माहिती ते आम्हाला पण नाही. चिठ्ठी काय सापडली? चिठ्ठी सापडली. काय चिठ्ठीत नाव कोणाचे असते? ते आपण नाव वाचतं पण नाही ना. तुमचा कोणावरती संशय आहे का? संशय आता ते मोबाईलमध्ये असलं ते मोबाईलमध्ये? मग ते मोबाईलवरती बोलत होते का? हो मोबाईलमध्ये होतं. तर त्या मोबाईलवरती बोलता बोलता असं आलंय का? हो. तुम्ही सर काय नेमकं आले? काय नाही मला पण मी पण कामाला गेलो होतो निलगडे. येता वेळी तिकडून ते 6:30च्या दरम्यान फोन केले की अशा मुलींना काहीतरी झालं आहे जरा या लवकर. मग तिथनं मी लवकरच आलो म्हणजे गाडीवरच होतो पटकन आलो. बघतोय ते ह्या पोरी आम्ही उचलून आणून घरात ठेवलेल्या बघितल्या तर बेस म्हणजे काय त्यांना वाचायला म्हटलं हे असं कसं काय झालं काय हे असं काय थांबच नाही. एवढीच गोष्ट आमची झाली. जे काही गोळ्या खाल्ल्या गेल्या त्या गोळ्या तुमच्याकडे होत्या कधी? नाही ना त्यातला काहीच प्रकार नाही. ह्या अचानक घडलाय हाच आम्ही विचार करतोय साहेब. त्यांच्याकडे गोळ्या आल्या कुठून? मग तेच आम्ही पण शोधाशोध चालू आहे तर काय कोणच नाही म्हणतायत असं झालंय. आणि ती चिठ्ठी जी दिली होती चिठ्ठीमध्ये काय होतं? तर नाव आहे असं बोलतात पण ते आम्हाला नाव वाचायला कोणाचं आहे? वाचायला येत नाही साहेब. तर आम्ही काय सांगणार ते चिठ्ठी मराठीमध्ये होती हो ना? मराठीत आहे. असं दिल काही आहेत पण ते काय काढले नाही त्यांनी त्याच्यात बिल काढले? हो असं आणि ते चिठ्ठीवर होतं. दोघींचे हो आणि माझे पोरगीकडे मोबाईल आहे त्याच्यात जर काय असलं साहेबांकडे दिलाय मी मोबाईल त्याच्यात जर असला तर त्याचा अगदी नेमकं कशा गाड्यामध्ये घडली हे उशिराने आम्हाला कळले 7:30च्या दरम्यान. आणि 7:30च्या दरम्यान समजल्यानंतर नितेश निकम यांनी फोन करून सांगितलं की असं घटना घडली आपण त्या ठिकाणी जाऊया. तर म्हणून काय पोलिसांना कळवलंय का कारण घटना घडली अशा बऱ्याचशा घटना वाडीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी घडलेल्या आहेत आपण बघतोय 4-5 वर्षांमध्ये. तर म्हणून पहिला आपण पोलीस स्टेशनला कळवा कारण अशा घटना होऊन मुलं लहान लहान मुली औषधं खाऊन लवकरात म्हणजे गोळ्या खाऊन किंवा औषधं खाऊन अशा ज्या घटना होत आहेत हे समाजाला घातक आहे. आम्ही लगेच पोलीस स्टेशनला कळवलं 112 नंबरला फोन करून. 112 नंबरला फोन करून विचारलं की कशी घटना झाली काय झालं ते जिवंत आहेत का मुली? तर आम्हाला बोललं नाही जिवंत नाहीत पण मामा समजलं त्या मुलींचं घातक झालेलं आहे तिथं त्याच्यात ते सांगू शकत नाहीत. मृत्यू घोषित आम्ही करू शकत नाही. ती घटनाच्या चली मुलं तुम्ही आलं तर बरं होईल. पोलीस स्टेशनला मग त्यांनी कळवली आणि मग अर्ध्या तासानं मग पोलीस या ठिकाणी आले. एवढं सुद्धा अशीच घटना झाली. म्हणजे आमचं असं म्हणणं आहे की जो ठोस जो आहे तो आम्हाला न्याय मिळावा जेणेकरून जशा वारंवार घटना घडतात त्याचं कारण काय असावं हे आपण शोधून काढावं जेणेकरून आमच्या समाजात नेमकं काय झालं? तो पूर्णपणे घटना असं होतच नेमकं आम्ही जेव्हा आमची काल ग्रामसभा झाल्यानंतर मला 6:45ला फोन आल्यानंतर आम्ही इथे आलेलो तेव्हा मी आमचे जे आता मय झाले त्यांची माझी बहिणीची मुलगी मग आम्ही इथे आल्यानंतर बघितलं तर परिस्थिती दोन्ही मुली एकदम मरण पावल्या होत्या. नंतर मग आम्ही इथे आल्यानंतर जाधव साहेबांना फोन केला. नंतर मग आम्ही लगेच प्रशासकीय शिरगावचे भरत पोलीस पाटील त्यांना फोन लावून लगेच आम्ही त्यांना ॲम्ब्युलन्सला लगेच कळवून लगेच इथे तात्काळ आम्ही त्यांना बोलून घेतलं. सदरच्या प्रकरणात आतापर्यंत 2 संशयित व्यक्तींची चौकशी करण्यात आल्याची माहिती समोर येते. मात्र सदरच्या घटनेनं परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. या धक्कादायक घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतलं. कामते येथील उपजिल्हा रुग्णालय आणि दादर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन तपासणी केली. घटनास्थळावरून निसार शेख, कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी. 2 अल्पवयीन मुलींचा संशयास्पद मृत्यू आलाय. एकंदरीत पाहिलं तर मासेमारीच्या गोळ्या खाऊन त्यांचा मृत्यू झालेला आहे. दुसरी गोष्ट एक चिठ्ठी सापडली. चिठ्ठी सुद्धा पोलिसांच्या ताब्यामध्ये दिली गेली आहे. त्यांच्याकडे असलेला मोबाईल सुद्धा पोलिसांकडे दिली गेली आहे. आता ह्या दृष्टीने पोलीस तपास करत आहेत. त्यानंतर ते जे कोणी संशयास्पद आहे संशय आहेत त्यांना ते पोलीस ताब्यामध्ये घेतील. मात्र कादवडमध्ये जो काही प्रकार घडला होता त्याची माहिती अद्यापपर्यंत त्यांना मिळाली नाही. म्हणजे त्याचा ठोस पुरावे काय ठोस माहिती त्यांना मिळाली नसल्याचं ते सांगत आहेत. ह्याच्यामध्ये हा घात आहे अपघात आहे ह्याबाबत ते सांगत आहेत की हा घातच आहे आणि त्या मुलींना त्याच्या आई वडिलांना न्याय मिळाला पाहिजे आणि समाज म्हणून हे सगळेजण उद्या एकवटवणार आहेत आणि ह्यासाठी न्यायासाठी हक्कासाठी आपली भांडणार आहेत. कॅमेरामॅन समीर कुंभारलीकर, निसार शेख, कोकण कट्टा, चिपळूण.